कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की प्रत्येकाच्या घरात मसाला दूध हे आवर्जून बनवलं जातं. तर आज आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त एकदम पटापट असा घरच्या घरी दुधाचा मसाला बनवणार आहोत आणि त्याचबरोबर मसाला दूध पण बनवणार आहोत. पहिल्यांदा आपण दुधाचा मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी इथे एक मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये 10 बदाम घालून घ्यायचे आहेत, 10 काजूगर घेतलेले आहेत, त्याच्यानंतर इथे 6 पिस्ते घेतलेले आहेत मी. 1 चमचाभर आपल्याला मगज घ्यायची आहे आणि मी थोडीशी वेलची कुटून घेतलेली आहे. हे सगळं मिक्सरमध्ये घालून झाल्यानंतर काय करायचं, मिक्सर चालू बंद करत थोडंसं आपल्याला लावून घ्यायचं आहे. मी हा 2दाच फक्त फिरवून घेणार आहे मिक्सर. हे बघा, असं थोडंसं असं जाडसर दिसतंय. अजून जर जास्त जाड आहे. ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, 2 चमचे भरून मिल्क पावडर घालणार आहोत आणि हे घालून झाल्यानंतर ही आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने ही पावडर तयार झाली पाहिजे. थोडीशी जाडसरच असते, दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही एका भांड्यामध्ये ओतून घेते. हे बघा, असं दरदरीत असं वाटून घेतलेला आहे. हा एकदम बारीक करायचा नाही अजिबात हा मसाला. त्याच्यानंतर मी हे मसाल्यावर थोडंसं केशर घालते आहे. चमचाभर चारोळी घातलेली आहे. तुम्हाला हवी असली तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि इथे मी काजू, बदाम, पिस्त्याचे थोडे थोडे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पण ह्या मसाल्यामध्ये मी घालून घेते. अशा पद्धतीने आपला हा दुधाचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण दूध गरम करायला ठेवणार आहोत. त्याच्या आधी मी इथे एक वाटीमध्ये थोडं दूध काढून घेतलं आहे आणि त्याच्यात थोडं केशर भिजत ठेवणार आहे. इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे. इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे दूध गरम होते ना, त्यावेळी मध्ये मध्ये आपल्याला ढवळ मारायची आहे. कंटिन्यूस ढवळत राहायची गरज नाही आहे. हे असं वर आलं पाहिजे दूध, व्यवस्थित असं गरम झालं पाहिजे. म्हणजे आता हे वर आलं ना दूध, की आपल्याला ह्याच्यामध्ये मी आता खडी साखरेचा वापर करणार आहे. तुम्ही साखर वापरली तरी चालू शकते. मी इथे खडी साखरेचे 7 ते 8 खडे घेतलेले आहेत. हे आपल्याला चेचून घ्यायचे आहेत आणि आतमध्ये दुधामध्ये घालून घ्यायची. ही साखर जर घालायची असेल ना, तर तीसुद्धा ह्याच वेळी घालून घ्यायची आतमध्ये. आणि साखर किंवा खडीसाखर पूर्ण वितळली पाहिजे आतमध्ये दुधामध्ये. त्याच्यानंतर आतमध्ये आपण केशरचं दूध घालणार आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण इथे दुधाचा मसाला वापरणार आहोत. इथे मी 2 चमचे भरून दुधाचा मसाला घातलेला आहे. 1 लिटर दुधाला 2 चमचे मसाला बरोबर होतो. त्याच्यानंतर इथे मी पाव चमचाभर हळद पावडर घालणार आहे. इथे हिवाळ्यामध्ये रात्री झोपताना जे दूध पितात ना, त्याच्यामध्ये आवर्जून हळद पावडर घातली जाते आणि खूपच पौष्टिक असं दूध तयार होतं. हे सगळं घालून झाल्यानंतर हे दूध आपल्याला ढवळत राहिलं पाहिजे. ढवळत ढवळत गरम करून घ्यायचं. 1 उकळी आली पाहिजे छानपैकी, म्हणजे थोडंसं दाटसर होणार हे दूध. अशा पद्धतीने एकदम पटापट असं आपलं हे मसाला दूध बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या कोजागिरी पौर्णिमेला असं हे मसाला दूध नक्की बनवून बघा. आणि आजचा जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आरतीज किचनला सबस्क्राईब करा. थँक्यू.